नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे की सर्दी खोकल्याची समस्या दूर करण्यासाठी सगळ्यात सोपा आणि घरगुती उपाय काय आहे। चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, सर्दी खोकल्यावर काळी मिरी ही रामबाण उपाय ठरू शकतो। फक्त काळ्या मिरीचा वापर आहारात कसा करून घ्यावा याबाबत योग्य माहिती असायला हवी। तर मित्रांनो, सर्दी खोकला घसादुखीच्या समस्या सगळ्यांनाच उद्भवतात। पावसाळ्यात वातावरणातील बदलांमुळे सर्दी अंगदुखीची समस्या जाणवते। कोरोनाच्या महामारीत सध्या समस्या उद्भवल्या तरी लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होतं। सर्दी खोकल्यावर काळी मिरी ही रामबाण उपाय ठरू शकतं। फक्त काळ्या मिरीचा वापर आहारात कसा करून घ्यायचा याबाबत योग्य माहिती असायला हवी। तर आज आम्ही तुम्हाला याबाबत माहिती देणार आहोत। तर मित्रांनो, काळी मिरी हा मसाल्याचा पदार्थ आहे अशी ओळख असून त्यात अनेक औषधी गुणधर्म असतात। आयर्न, पोटॅशियम, मॅग्नेशियम, मॅग्नीज, झिंक, क्रोमियम, व्हिटॅमिन ए यासारखे पोषक तत्व असतात। जर तुम्हाला सर्दीचा त्रास होत असेल तर काळ्या मिरी आणि गरम दुधाचे सेवन करा। काळ्या मिरीचा वापर केल्याने शरीरात साठलेले कफचे प्रमाण कमी होते। नाक चोंदण्याच्या समस्येमुळे श्वास घ्यायला त्रास होत असेल तर काळी मिरी हा उत्तम उपाय ठरेल। यामध्ये आजारांशी लढण्याचे गुण असतात। एखाद्याला ताप येत असेल तर काळ्या मिरीचा काढा करून प्या। तसंच जर मलेरिया झाला असेल तर काळ्या मिरीचा चूर्ण आणि तुळशीच्या रसामध्ये मध मिसळून पाणी प्यावं, त्यामुळे मलेरियाचा ताप लवकर बरा होतो। याशिवाय काढा सुद्धा तुम्ही पिऊ शकता। त्यासाठी गरम पाण्याचं आलं, तुळशीचं पानं, वेलची, जायफळ, काळी मिरी आणि गूळ घाला। 15 मिनिटं हे पाणी गरम झाल्यानंतर गॅस बंद करा आणि या पाण्याचे सेवन करा। खोकल्याचा त्रास होत असल्यास काळी मिरी आणि खडी साखर योग्य प्रमाणात वाटून घ्या। त्यामध्ये तूप घालून त्याच्या लहान गोळ्या बनवा। दिवसातून 3 ते 4 वेळा गोळी चोखल्यास तुम्हाला कफ असलेला खोकला निघून जाण्यास मदत होईल। तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या शारीरिक समस्या किंवा ॲलर्जी असल्यास डॉक्टरांच्या सल्ल्याने हे घरगुती उपाय करून बघा। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अजून सुद्धा तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा।